निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। कथा विवेकानंदांच्या। प्रकाशन विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग। अभिवाचन सुश्रुत जोशी, मुग्धा पंढरपुरे आणि वैदेही गोडबोले। नरेंद्राचा जन्म। नरेंद्र हे स्वामी विवेकानंदांचे लहानपणीचे नाव। कोलकात्यातील सिमोलिया पथावर त्यांच्या वडिलांचे मोठे घर होते। विश्वनाथ बाबू दत्त हे त्यांचे नाव। कोलकात्यातील ते एक नावाजलेले वकील होते। कोलकात्यातच नव्हे तर साऱ्या बंगालमध्ये त्यांची कीर्ती पसरलेली होती। गोरगरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वजण त्यांच्याकडे काम घेऊन येत। सर्वांचीच कामे विश्वनाथ बाबू आपलेपणाने करीत। ते पैसे कमवतही खूप आणि दानही खूप करीत। नरेंद्राची आई होती भुवनेश्वरी देवी, प्रसन्न, शांत, सात्विक आणि सदाचरणी। विश्वनाथ बाबूंना सर्व कामांमध्ये मदत करणारी। विश्वनाथ बाबू आणि भुवनेश्वरी देवी यांच्या संसारात बाकी सगळे ठीक असले तरी त्या दोघांना एकच दुःख होते। त्यांची सारी अपत्ये या मुली होत्या। त्यांना मुलगा नव्हता। आपल्याला तेजस्वी मुलगा व्हावा अशी त्यांची इच्छा होती। म्हणून मग घरातील एका वयस्कर बाईच्या सांगण्यावरून भुवनेश्वरी देवी काशीला गेल्या आणि तिथे विश्वेश्वरापुढे तपश्चर्या करू लागल्या। एके दिवशी त्यांची तपश्चर्या फळाला आली आणि भगवान शंकरांनी दृष्टांत देऊन तुझी मनोकामना पूर्ण होईल असा आशीर्वाद भुवनेश्वरी देवींना दिला। त्या कोलकात्यास परतल्यावर यथासमय त्यांना मुलगा झाला। काशी विश्वेश्वराच्या कृपेने झालेला हा मुलगा म्हणून त्याचे नाव ठेवले वीरेश्वर। पण वीरेश्वर म्हणायला थोडेसे कठीण म्हणून आई त्याला प्रेमाने म्हणे बिले। नरेंद्र हे त्याचेच दुसरे नाव। पुढे विवेकानंद झालेला हाच तो नरेंद्रनाथ। 12 जानेवारी 1863 म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी स्वामीजींचा जन्म झाला। रागीट आणि अवखळ बिले लहानपणी होता खूप गोंडस। त्याच्या बाल्यलीलांनी सगळे घर आनंदून जायचे। पण सगळ्यांना हवाहवासा वाटणारा हा बिले कधीकधी मात्र इतका अवखळपणा करायचा की विचारता सोय नाही। कधीकधी इतका रागवायचा की समजूत घालणे कठीण होऊन बसायचे। अशावेळी आई भुवनेश्वरी तांब्याभर थंड पाणी त्याच्या डोक्यावर ओतत असे आणि तोंडाने शिवनामाचा जप करीत असे। आश्चर्याची गोष्ट अशी की शिवनाम कानी पडताच बिले अगदी शांत होई। काही क्षणांपूर्वी घर डोक्यावर घेणारा हाच का तो मुलगा असा प्रश्न पाहणाऱ्याला पडावा इतका तो शांत आणि समंजस व्हायचा। नरेंद्राची दानवृत्ती। दारावर आलेल्या गरजू भिक्षेकऱ्याला काहीही देऊन टाकण्याची नरेंद्राची प्रवृत्ती होती। एकदा त्याने एका बैराग्याला आपला नवा कपडा देऊन टाकला। त्याला झालेल्या आनंदामुळे नरेंद्रही आनंदित झाला। त्याने हाताला येईल ती वस्तू देऊन टाकू नये म्हणून त्याची आई कधीकधी त्याला माडीवरच्या खोलीत कोंडून ठेवी। असाच एकदा त्याला तिथे कोंडलेला असताना तो खेळत खेळत खिडकीपाशी आला। पाहतो तर खाली रस्त्यावरून बैराग्यांचा एक जथा चालला होता। त्यातल्या एका बैराग्याने गरीबाला काहीतरी द्या हो म्हणून विनवणी केली।
तो उघडावागडा होता. ते पाहिल्याबरोबर नरेंद्राने आत जाऊन पलंगावर पडलेली वडिलांची एक किमती शाल खिडकीतून त्या बैराग्याकडे टाकली. पुढे मोठा झाल्यावर तर नरेंद्राने संन्यास घेऊन आपले सर्व जीवनच समाजाला देऊन टाकले. गरिबांचे दुःख त्याला पाहवत नसे आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी आपण काय करू शकू याचा तो सदैव विचार करी. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.